Hellcat. हाय फ्रेंड्स, ओवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याचे गुलाबजामुन. यासाठी लागणारे साहित्य पाहूया. अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी रवा, पाऊण वाटी साखर, 1 चमचा तूप, 1 चमचा पिठी साखर, अर्धा ग्लास पाणी. प्रथम आपण गॅसवर एक कढई ठेवून द्यायची. कढई थोडी गरम होऊन द्यायची. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. हे दूध ढवळून घेणार आहोत. दुधाला उकळीपर्यंत ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चमचा पिठी साखर टाकून घेणार आहोत. पिठी साखर टाकून झाल्यानंतर हे मिश्रण परत ढवळून घ्यायचं. 1 चमचा तूप टाकणार आहोत. तूप टाकून झाल्यानंतर हे मिश्रण परत ढवळून घेणार आहोत. हे उकळीपर्यंत ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहोत. रवा टाकून झाल्यानंतर हे मिश्रण ढवळून घेणार आहोत. हे मिश्रण ढवळून घेताना याच्या आपल्याला गुठळ्या झालेल्या दिसत आहेत. गुठळ्या झाल्या तरी काही घाबरायचं कारण नाही. हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर याचे आपण पीठ बनवणार आहोत. हे छान असं मळून घ्यायचं. छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता आपण छोटे छोटे गोळे बनवणार आहोत. गोळे बनवताना हातांना तूप लावून घेणार आहोत. एकसारखे गोळे बनवायचे आहेत. छान असे गोळे बनवून झालेले आहेत. गॅसवर आपण एक कढई ठेवून देणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं कोमट करून घ्यायचं. तेल कोमट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण आपले गुलाबजामुन सोडून घेणार आहोत. गुलाबजामुन सोडून झाल्यानंतर हे 5 मिनिटांनी पलटी मारायचे आहे. गुलाबजामुनला छान असा तांबूस कलर आलेला आहे. हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण पाक बनवणार आहोत. पाक बनवण्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवून द्यायचं. याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. पाणी थोडं गरम होऊन द्यायचं. पाणी कोमट झाल्यानंतर आपण पाऊण वाटी साखर टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. साखर टाकून झाल्यानंतर हे मिश्रण ढवळून घेणार आहोत. पाक आपल्याला कच्चाच बनवायचा आहे, पक्का बनवायचा नाही. आपला छान असा पाक तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण आपले गुलाबजामुन सोडून घेणार आहोत. गुलाबजामुन सोडून झाल्यानंतर हे हलवून घ्यायचं आहे. हे छान असे मुरून द्यायचे आहेत. आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा.